इयत्ता शिक्षणिक वर्सा सावन 8 ते 10 विद्यालयांनी पुराय वेळ संस्कृत शिक्षकांची भरती जातली। मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंतान घोषणा केल्या। संस्कृत भारती आयोजित गीतामृतम ही भगवत गीतेचे पठण करपी कार्यावळ ताळगावच्या डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियमात जाली। हे कार्यावळीच्या उक्तावणा वेळार डॉक्टर सावंत हजर असलो। कार्यावळीत शेकड्यांनी विद्यार्थ्यांनी भगवत गीतेचे सामूहिक वाचन केले। कार्यावळीक संस्कृत भारताचे पदाधिकारी तसेच शिक्षकांची हजेरी असली। मी सर्वात अगोदर आपण जे गीतामृत पठण या ठिकाणी केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं परत एकदा खूप खूप अभिनंदन। मी अभिनंदन करतोय संस्कृत भारती या मूळ टीमचं आणि सगळ्या शिक्षकांचं ज्याने इनिशिएटिव्ह घेतल्या आणि हा वेदामृत पठण ज्याला आपण म्हणतोय की गीता भगवान श्री कृष्णाने अर्जुनाला सांगितली त्याच गीतेतले 2 अध्याय 12वा अध्याय 15वा अध्याय आपल्या सगळ्या शिक्षकाने आपल्याला पटवून दिला, आपल्याला शिकवलं, त्याबद्दल निश्चितच त्यांचं खूप खूप अभिनंदन। खूप दिवस त्याने कष्ट घेतलेले आहेत आपल्याला शिकवण्यासाठी आणि गोव्यातून ज्या ज्या शाळांनी गीतामृत अभियानामध्ये भाग घेतला त्या सर्व शाळांचं आणि गोव्यातील एकूण 22,000 विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी येऊन ज्याने सामूहिक पठण केलं। 7 ठिकाणी वेगवेगळ्या सामूहिक पठणाचा कार्यक्रम जो गोव्यामध्ये झाला त्यासाठी सर्वांचं परत एकदा खूप खूप अभिनंदन। फोंडा तालुक्यातील लोकविश्वास प्रतिष्ठान शाळेतील दिव्यांग मुलाने पण आज भगवद्गीता पठण या ठिकाणी केलं, त्याही सगळ्या मुलांचं खूप खूप अभिनंदन। भगवद्गीता ही केवळ धर्मग्रंथ नाहीये, तो राष्ट्रग्रंथ आहे। संपूर्ण जगाला मार्गदर्शन करणारा असा हा ग्रंथ आहे। जगातील जास्तीत जास्त भाषांमध्ये जर कुठल्या ग्रंथाचं भाषांतर जर झालं असेल तर ते भगवद्गीतेचं भाषांतर झालेलं आहे। त्यासाठी आपण भारतीय म्हणून आपण भगवद्गीता ही शिकली त्याबद्दल मला निश्चितच अभिमान आहे, कारण ज्या ग्रंथाचं भाषांतर सगळ्यात जास्त भाषांमध्ये झालेलं आहे त्या ग्रंथाचं पठण आपण या ठिकाणी केलेलं आहे। गोवा 365 खातीर गौतमी गावकर आणि सानिका नागवेकर।